पण तुम्हाला आम्ही दाखवतो आणि आम्हाला समोर आता 2-3 टाळकी सॉरी 2-3 माणसं दिसलेली आहेत. तरी असं आम्हाला वाटतं आम्ही चुकलेलो नाहीये, आम्ही बरोबर चाललोय. हे बघा मित्रांनो, वरती काहीच दिसत नाही, काहीच रस्ता नाही, काय नाही. त्यामुळे आता प्रवास आपला अवघड होणार आहे. कुठं चाललोय काय माहित नाही. गेलेल्या रस्त्याने रिटर्न यायचं फक्त एवढंच ध्यानात ठेवलंय आम्ही. तो पण धावतोय का नाही काय माहिती. रिटर्न येताना सापडला तर बरं आहे, नाहीतर आपण किल्ल्यावरती भटकणार आहे सगळेजण आदिवाशांसारखे. महादेवाच्या मंदिराकडे. आता महादेवाच्या मंदिराकडे जाणार आहे. फेमस जिथे रील स्टार सगळे येतात व्हिडिओ काढायसाठी, ती पायरीची वाट, तिथं पण आम्ही जाणार आहे. तो दृश्य पण तुम्हाला आम्ही दाखवतो. आणि आम्हाला समोर आता 2-3 टाळकी सॉरी 2-3 माणसं दिसलेली आहेत. तरी असं आम्हाला वाटतं आम्ही चुकलेलो नाहीये, आम्ही बरोबर चाललोय. इथं महादेवाचं मंदिर आहे, ते बघणार आहे आम्ही. तरी इथं बघू शकता, इथं पण एक तुम्हाला काकडी पॉईंट आहे. काकडी पॉईंट इकडे पायऱ्यांचं जायचंय. आणि कुठं तिकडे कोण म्हणलं तर इकडे जाईल. तरी आपण बघू शकता. इथं महादेव मंदिर आहे इकडे. मग आधी मंदिरात जाऊन येऊ ना. वर चाललेलो आहे, तुम्ही बघू शकता. आता हा खूप कठीण असा रस्ता आणि तुम्ही बघू शकता. आता हे वातावरण तुम्ही बघून तुमची पण इच्छा होणार आहे इकडे यावं. असं झाडातून झुडपातून रस्ता. तर आम्ही महादेवाच्या मंदिराकडे आलेलो आहे. इथं एक जुनं असं मंदिर आहे महादेवाचं. तरी रस्ता इथं खूप चिखल, रस्त्यात चिखल आहे. पण याच्यानंतरचं दृश्य जे तुम्ही बघणार आहे हे शिवकालीन बांधकाम तुम्ही बघू शकता. अजूनही आहे, थोडं पडलेलं आहे पण हे बघा त्यावेळेसचं बांधकाम आहे. राजवाडा असंही म्हणलं तरी चालेल, कारण त्यावेळेस आपण नव्हतो. याचं संवर्धन झालं पाहिजे पण होत नाहीये, कोण लक्ष देत नाहीये गडांकडे. फक्त म्हणतात आम्ही महाराजांची प्रतिमा बनवू सगळ्यात मोठी, पण तुम्ही आधी हे संवर्धन केलं पाहिजे. जे गडांचे हाल झालेत त्याचं संवर्धन झालं पाहिजे आधी, त्यानंतर ते मूर्तीचं करावं मला असं वाटतंय. आणि तुम्हा सगळ्यांना पण असंच वाटत असेल. वातावरण आणि हे किती वर्षापूर्वीच आहे, 350 वर्षापासून आजपर्यंत टिकलंय. आणि आता सध्या जे बांधकाम असतात ते एक 100 वर्ष देखील जात नाहीये. आम्ही अजून बहुतेक महादेवाचं मंदिर पुढे त्या रस्त्याने अजून निघालोय. हा जो वाडा होता गाईस, तो वाडा होता. भीती वाटत आहे, खूप असा जंगलाचा रस्ता आहे. घनदाट जंगलातून आपण चाललोय. पोरांचा आवाज पण येतोय पाठीमागून. नको पुढे जायला. तर गाईस तरी आम्ही रस्ता विसरलेलो आहे असं आम्हाला नाही, आम्ही थोडस पुढे जाऊन बघणार आहे. तरी पण थोडं हा रस्ता कुठे जातोय, परत आला तर ह्या रस्त्यावर तुम्ही चुकू नये म्हणून आम्ही तुमच्यासाठी हा रस्ता घेऊन पुढे जात आहे. पुढे जातोय. तरी तुम्ही विचारूनच या पुढे येताना. कोण असेल तर त्यांना विचारा, तुम्ही आमचा ब्लॉग बघितला तरच या. पुढं आहे का काय. तर चला आमच्यासोबत. आणि मला असं वाटतंय की पुढं नाहीये रस्ता, तरी हा इथंच संपतोय. इथून पुढं बंद आहे रस्ता, तुम्ही नाही जाऊ शकत आहे. तरी आता इथून आपल्याला रिटर्न जायचंय. इथून पुढं सगळं जंगलच आहे, पुढं झाडच आहे. आल्यावर काहीच नाहीये. चला तरी तुम्हाला आम्ही पुढे जाऊन दाखवतो. नको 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 पुढं नको, माहिती नाही पुढं. चल रिटर्न जाऊया, आपण रिटर्न जाऊया चला. तरी आपण मित्रांनो आता रिटर्न चाललेलो आहे. मी जो रस्ता म्हणत होतो त्याच रस्त्याने बहुतेक खाली जायचं होतं. थोडा आम्ही रस्ता चुकलो. जरी तुम्ही परत कधी आला ह्या रोडनी तर पुढे जाऊ नका. ह्या वाड्यापासून रिटर्न
तुम्हाला दाखवतो तिथून तुम्ही खाली जाऊ शकता. तरी वाटलंच होतं इथून पुढे जाऊ नका. रस्ता चुकलो होतो आम्ही. आता आम्ही जिथून पायऱ्यांवरती पाणी येते त्या ठिकाणी चाललोय. बघावं लागेल आता आपल्याला हा रस्ता. ब्लॉग चालू आहे आमचा. तरी फेमस स्पॉट तर चाललेला आहे जे पायऱ्यांवरनं पाणी पडतंय. चला आमच्यासोबत. ते आम्ही आता दृश्य तुम्हाला दाखवतोय. तरी या पोरं रस्ता चुकल्यामुळे आमच्यावर भडकली आहेत. पण आम्ही त्यांना हे माहित नाही की आम्ही तुम्हाला रस्ता दाखवत होतो की इथून पुढे रस्ता नाहीये. हे बघा आमचे मित्र आलेले आहेत. हे आमचे मित्र आमच्यावर वैतागलेले. आम्हाला एक शिवाय देणार आहे सगळे हे. तुम्हाला रस्ताच माहित नाही तर तुम्ही पुढे कशाला जाताय? अरे आम्ही दाखवतोय आमच्या जे आमचे सबस्क्रायबर आहे त्यांना दाखवतोय की पुढे रस्ता नाहीये, पुढे जाऊ नका. जर कोणी आलं भटकलं त्यासाठी. तर आता इथून पुढे आम्ही रस्ता दाखवतोय. आता जे आम्ही विचारून चाललोय त्याच्यामुळे आता काय आम्ही चुकणार नाहीये. चला. तर आमचा असा रस्ता चुकल्यामुळे आमचा मित्र भडकलेला आहे आणि तो शिव्या देतोय कंपनीला सुद्धा. तरी आपण आलोय आता. इथून ते दृश्य आपल्याला बघायला भेटणार आहे. पायऱ्यांवरून पाणी येणार. चला तर बघूया आता. Could you find a way to let me down slowly? A little sympathy, I hope you can show me. If you wanna go, then I'll be so lonely. If you're leaving, baby, let me down slowly. Let me down, down, let me down, down, let me down, let me down, down, let me down, down, let me down. If you wanna go, then I'll be so lonely. If you're leaving, baby, let me down slowly. Cold skin, drag my feet on the tile as I'm walking down the corridor. And I know we haven't talked in a while, so I'm looking for an open door. Don't cut me down, throw me out, leave me in a waste. I once was a man with dignity and grace. Now I'm slipping through the cracks of your cold embrace. So please, please, could you find a way to let me down slowly? A little sympathy, I hope you can show me. If you wanna go, then I'll be so